श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन. श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आपली इथे पौर्णिमा आता 26 तारखेला पौर्णिमा आहे. 26 तारखेला आपली पौर्णिमा चालू होत आहे दुपारी 3:54 आणि संपणार आहे आपली दुपारी 1:35 27 तारखेला आपली संपणार आहे. तर आपल्याला सत्यनारायण पूजा कधी करायची असं बऱ्याच लोकांना प्रश्न येतो. तर आपण सत्यनारायण पूजा कधी करावी, काय करावी? जे आपलं दिंडोरी प्रणीत केंद्रानुसार जे आपलं कॅलेंडर आहे त्याच्यामध्ये दिलेलं आहे की आपण जो सत्यनारायण असतो तो 26 तारखेला आपण करायचा आहे. 26 तारखेला आपण संध्याकाळी प्रदोषकाळी सत्यनारायण पूजा करायची आहे. आपली सत्यनारायणची पूजा कशी करायची, मांडणी कशी असते, काय असते त्याचा व्हिडिओ आहे, तो तुम्ही जाऊन आपल्या चॅनलला चेक करू शकतात किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकून देईल, तिथे तुम्ही बघू शकतात. तर मी तेच सांगेल तुम्हाला 26 तारखेला तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल बघा, सुतक किंवा इटाळ असेल, इद्दी असेल तर ठीक आहे, मग तुम्ही 27ला करू शकता. पण काही प्रॉब्लेम नसतील तर तुम्हाला सांगेल की तुम्ही 26ला असं सत्यनारायणची पूजा करा. सत्यनारायणची पूजा ही प्रदोषकाळी केली जाते. आपल्या प्रदोषकाळ म्हणजे काय? सूर्य जेव्हा मावळत असतो तर मावळायच्या आधीचा 1 तास, 1-1.5 तास आणि नंतरचा 1-1.5 तास. तर तुम्ही 5 नंतर 4:30-5 वाजल्यानंतर कधीही सत्यनारायण पूजा करू शकतात. जे नवीन सेवेकरी असतील, मी तेच सांगेल, जुन्या सेवेकरांनी नवीन सेवेकरी जुळवायचे आहेत आपल्या सगळ्यांना. ज्यांना कोणाला माहिती नसेल सगळ्यांनाच या सेवेत नक्कीच आणा. कारण सत्यनारायण पूजा जी सेवा आपल्या घरात होत असते, प्रत्येकाच्या घरात सत्यनारायण हा व्हायलाच पाहिजे. जे स्वामी सेवेकरी आहेत आपले केंद्रानुसार गुरुमाऊली जसे सांगतात की ज्या माता भगिनी आपण जे करत असतो ते आपण दुसऱ्याला सांगायचं आहे आणि आपल्या बरोबरीने त्यांनाही न्यायचं आहे. कारण ही खूप प्रभावी अशी सेवा आहे. आर्थिक प्रगतीसाठी तुम्ही 12 महिने 12 सत्यनारायण करा, त्याच्यानंतर तुम्हाला रिझल्ट त्याचा आपोआपच दिसेल. पण त्याला कष्ट पण लागतील, कर्मही लागतील. आपल्याला कष्ट करत आहोत पण आपल्याला नशिबाची साथ मिळत नाही, कुठेतरी अडथळे येतात, पैसा टिकत नाही आहे, पैसा किराणा भरतो तो टिकत नाही, किराणा वेळ यायच्या आधी संपून जात आहे, पगार आली की शिल्लक पडत नाही, काही दवाखाना चालू, या गोष्टी बऱ्याचशा गोष्टी आपल्या घरात घडत आहेत. तर तुम्हाला सांगेल तुम्ही सत्यनारायणचं जे पूजन असतं आपलं दिंडोरी प्रणीत मार्गानुसार अर्धा तास लागतो, जास्त वेळ लागत नाही. रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे. सोमवारी जरी तुम्ही वर्किंग असणार, ड्युटीला जात असणार तर महिलांना सांगेल तुम्ही पूजा सकाळी मांडून ठेवली अगदी तरी चालेल. तुम्ही मात्र संध्याकाळी आल्यानंतर पूजा केली तरीही चालेल. पूजा करत असताना आपल्याला जी पूजा मांडणी आहे ती तुम्ही बघून घ्या आणि त्याच्यानंतर सांगेल आपल्याला 5 अध्याय वाचायचे आहेत, आरती घ्यायची आहे, थोडा रव्याचा प्रसाद बनवायचा आहे. तो प्रसाद मात्र आपल्या घरातल्या लोकांनी, आपण 4 असू 5 असू जेवढे मेंबर आहेत आपण घरात त्यांनीच ग्रहण करायचं आहे. प्रसाद कोणालाही बाहेरच्या लोकांना आपल्याला प्रसाद द्यायचा नाही आहे सत्यनारायण भगवानांचा. पूजा मांडणी तुम्ही रात्रभर ठेवा, दुसऱ्या दिवशी पूजा मांडणी उचलून घ्यायची आहे. आपल्याला मंत्र बोलून अक्षता टाकायच्या आहेत आणि नंतर ती मांडणी आपण उचलून घ्यायची आहे. संध्याकाळी मांडली तरीही चालेल, काही एक हरकत नाही. आणि आपल्याला सुपाऱ्या मांडायच्या आहेत. अगदी छोटीशी पूजा असते. गणपती बाप्पा, कुलस्वामिनी आईची पूजा, ते वरुण देवतांची पूजा असते, कलश स्थापना होते, त्याच्यावर बाळकृष्ण असतात आपले. एकदम सुंदर अशी पूजा केली जाते. ही पूजा का केली जाते बरं? कारण माहिती आहे का, आपल्या घरात जे आपण धनधान्य आणत असतो, आपल्या घरात जे आपण किराणा भरतो बघा, ते टोकलेलं ओकलेलं असतं. असं बोललं जातं बघा, ओकलेलं खावा पण टोकलेलं खाल्लं जात नाही, खायचं नाही असं बोललं जातं. कारण ते पचत नाही किंवा त्याला टोकलेल्याला नजर लागलेली असते. म्हणून आपल्या घरात जो साठा येत असतो अन्नधान्याचा तो आपण किराण्यामधून आणत असतो बरोबर, पण ते पुरत नसतं, शिल्लक पडत नसतं. महिना यायच्या आधीच आपला किराणा संपतो. अशा गोष्टी घडत असतात. म्हणून आपल्या काय असतं, सत्यनारायण पूजा जेव्हा पण आपण करत असतो ना, त्याच्यामध्ये धनधान्य जे असतं, आपल्या घरातलं जे धान्य असतं त्याची पूजा होत असते. म्हणून आपल्याला धनधान्याची पूजा करायची असते. आणि सत्यनारायण भगवान कलियुगातील जो मालक आहे आता जीवनाचा, आपला जो संसार राढा चालवतो, तर ते सत्यनारायण भगवान आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगेल की कलियुगामध्ये सत्यनारायण भगवानाची पूजा करणं खूप आवश्यक आहे. तुम्ही दर पौर्णिमेला सत्यनारायण भगवानचा तुम्ही
पूजन करा, नक्कीच तुम्हाला रिझल्ट 100% रिझल्ट मिळतो ह्या पूजेचा, एवढं मी गॅरंटी देऊन सांगेल तुम्हाला. तर नक्कीच तुम्ही करा. पिरियड आली असेल 4थ्या दिवसापर्यंत तुम्हाला चालणार नाही, 5वा दिवस राहील त्या दिवशी तुम्हाला पूजा करायला चालेल. आणि सुतक असेल, ईदी असेल, या गोष्टीमध्ये आपल्याला पूजा चालणार नाही, टाळायचं काही एक नाही. मागच्या महिन्यात केला, ह्या महिन्यात असं झालं मला करता आलं आणि पुढच्या महिन्यात चालेल का? चालेल. जेवढे आपल्याकडून होत असतील तेवढ्या पौर्णिमा करायच्या आहेतच. एखादी स्किप झाली चालेल, संकल्प वगैरे काहीच नाही आहे. 12 पौर्णिमा झाल्यानंतर तुम्ही आपोआपच स्वतःहून तुम्ही सत्यनारायण पूजा करणार आहेत. तुम्ही करा आणि स्वतः अनुभव घ्या. त्या दिवशी आपल्याला आपलं जे सत्यनारायण भगवानांचा फोटो तुम्हाला लागेल, तुमच्या घरात असणं आवश्यक आहे. पोथी लागेल तुम्हाला, पांढरं वस्त्र टाकून, पांढरं वस्त्र आवश्यक आहे. नागवेलीचे पाने जे असतात ते मिळाली तर अतिउत्तम, नसते तर आंब्याचे पानं तुम्ही वापरले अगदी तरीही चालतील. आंब्याचे पानं नसती, डगळे नाही मिळाले ताई आणि मग मी पूजा करतच नाही, असं नका करू. महिलांना मी हात जोडून सांगेल तुम्हाला, मिळत असलं तेवढा सामान अवेलेबल करायचा आहे. नाही मिळालं तुम्हाला सामान, मनाची इच्छा जी असते ती खूप मोठी असते. कुठलीही पूजा करा तुम्ही, मनात जी इच्छा असते, तुमची इच्छाशक्ती असणं खूप महत्त्वाचं असतं. तुम्हाला इच्छा आहे की तुम्हाला सत्यनारायण करायचं आहे, पण सामान अवेलेबल नाही. तुम्हाला फक्त 3 सुपाऱ्या लागतील. कलश सगळ्यांच्या घरात असतो, बाळकृष्ण सगळ्यांच्या घरात आहे. तुम्हाला सत्यनारायण भगवानाचा छोटासा फोटो आणायचा आहे. नंतर तुम्हाला कथा पाहिजे, जी पुस्तक असतं सत्यनारायण भगवानांची. जर तुमच्याकडे पुस्तक पण अवेलेबल नसेल तर आता मोबाईलची दुनिया आहे, गुगलवर सर्च करा, तुम्हाला 5 अध्याय आपले सत्यनारायण भगवानची मिळून जाईल. पण तुम्ही पूजा टाळू नका. तुमच्याकडे आंब्याच्या ढगाळ्या नाही आहेत, नागवेलीचे पानं नाही आहेत. तुम्हाला सांगू का, एक वेळ अशी आली ती माझ्यावर, तर मला पानच मिळाले नव्हते, आंब्याचेही मिळत नव्हते, पावसाळा खूप होता, नागवेलीचे मिळाले नाही. त्यावेळेस मी स्वतः माझ्या घरातील कुंडीतील जे फूल होतं, ते फुलाचे जे पानं असतात आपले, मी ते पानं घेऊन पूजा केलेली आहे महिलांनो. म्हणून मी सांगेल, तुमची इच्छा जर स्वतःची आत्मशक्ती जी असते प्रबळ असेल, तुमची इच्छा असेल, तर तुम्ही सेवा टाळू शकणार नाही आणि करायचं हे सांगेन मी तुम्हाला. आपल्या घरात 5 अध्याय सत्यनारायण भगवानचा प्रसादाचा नैवेद्य देणं आणि आरती करणं, तेवढी सेवा जर आपण पौर्णिमेला केली तर आपल्या घरात लक्ष्मी नांदतेच. म्हणून तुम्हाला सांगेन की ही सेवा नक्कीच करा सत्यनारायण भगवानांची. पौर्णिमेच्या दिवशी जमलं तर 26ला करा, नाही तुम्हाला अडथळा असेल, काही प्रॉब्लेम असेल तर 27ला केलं तरीही चालेल. पण आपल्या केंद्रानुसार 26 तारीख देण्यात आलेली आहे. त्या दिवशी उंबरठ्याचं लेपन करा, मेन डोअर पुसा, एकदम म्हणजे आपल्या घरी लक्ष्मी माता येणार आहे, प्रसन्न वातावरण करा. आणि संध्याकाळच्या वेळेस आपल्याला ही पूजा करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी कुलस्वामिनी आईची आपण कुंकुमार्चन, श्रीयंत्र आणलं असेल, श्रीयंत्राची पूजा झाली नसेल, बघा लक्ष्मीपूजनला तुमच्याकडून जर कुंकुमार्चन विधी झाला नसेल तर पौर्णिमा हा एका महिन्याचं 1 दिवस असा आहे पौर्णिमेच्या दिवशी की श्रीयंत्राची चार्जिंग होत असते आपली. तर त्या दिवशी आपल्याला तुम्हाला आर्थिक प्रॉब्लेम असेल, आर्थिक अडचण असेल, चणचण असेल, पैसा टिकतच नाही आहे, तर श्रीयंत्रावर तुम्ही 16 वेळा श्रीसूक्त बोलायचं आहे. फलश्रुती ही सगळ्यात लास्टला बोलायची आहे. 16 वेळेस 15 वेळेस आपण वाचन करायचं आहे श्रीसूक्ताचं. कुंकुमार्चन कसं करायचं तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल. तर कुंकुमार्चन श्रीयंत्रावर आपल्याला करायचं आहे. जर तुमच्याकडे असेल श्रीयंत्र तर नक्कीच सांगेल मी तुम्हाला. तर ही सेवा तुम्ही करायची आहे. नसेल श्रीयंत्र तुमच्या घरी, कुलस्वामिनी आईचा टाक असेल त्याच्यावर करा, मूर्ती असेल त्याच्यावर करा, नसेल टाक, फोटो तरी असेल कुलस्वामिनी आईचा त्याच्यावरती करा. तुमच्याकडे तेही नसेल तर तुम्ही ती सेवा चुकवू नका. ती तुम्ही अन्नपूर्णा मातेची देवी किंवा महालक्ष्मीची मातेची देवी असेल आपल्या देवघरात, त्या देवीवरती पण तुम्ही कुंकुमार्चन केलं अगदी तरी चालेल. पण तुम्ही जर ह्या सेवा केल्या ना पौर्णिमेला, तर आर्थिक प्रगती जी असते त्याच्यापासून तुम्हाला कोणीच थांबू शकत नाही. पण शेवटी मी ते सांगेल, तुम्ही कष्ट करा, कष्टाला फळ देणारे आपले ब्रह्मांड नायक बसलेले आहेत. कष्ट करा, प्रामाणिक कष्ट करा आणि कर्म चांगलं ठेवा, मनापासून करा. जे करायचं आहे ते स्वामी आपल्याला नक्कीच फळ देत असतात. आपले विष्णूही स्वामी आहेत, ब्रह्मही स्वामी आहेत आणि आपले जे महादेव, आपले भोळे शंकर बोलतो ते रूपही आपले स्वामीच आहेत, म्हणजेच आपले ब्रह्मांड नायक आहेत. हे लक्षात ठेवायचं आहे. आपण महाराजांच्या चरणी बसत असतो म्हणजे सगळ्याच देवांची सेवा त्याच्यात येऊन जाते. म्हणून आपल्याला सगळ्यात सण, व्रत, वैकल्य येतं, त्या सेवा घडत असतात.
म्हणून सांगेल, आपले महाराज आहेत तोपर्यंत आपल्याला कोणीही थांबवू शकत नाही. नक्कीच ह्या सेवा करा आणि फळ घ्या एवढंच सांगेल. ह्या सेवा ज्या असतात पौर्णिमेला, जो कोणी तुमच्या शेजारी करत नसेल त्यांना करायला लावा आणि स्वतः त्यांना रिझल्ट दिसेल. जर तुमच्याकडे रडत येणार असेल त्याला नक्कीच ही सेवा तुम्ही ओरली तरी सांगा ना, व्हिडिओ नाही शेअर केला तरी चालेल, पण तोंडाने आपण कोणाला तरी माहिती तरी द्या. कारण आपलं तेच सांगण्यात येतं, गुरुमाऊली तेच सांगत असतात की रडत येणाऱ्यांना आपल्याला हसत पाठवायचं आहे मठातून. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन. श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.